नमस्कार सर. नमस्कार सर. सर तुमचं नाव सांगा. उमेश वाघ, मोजरी, तालुका तिवसा, जिल्हा अमरावती. बरं, मोबाईल नंबर सांगा सर तुमचा. 87 49 19 23. बरं, तर हे सर आपण तुरीचं जे लागवण केली आहे सर, हे व्हेरायटी कोणती आहे सर? हे चारू व्हेरायटी आहे. चारू व्हेरायटी आहे. बरं, याला आपण सर काय काय ट्रीटमेंट घेतलेली आहे सर? सॉइल चार्जर, बरं, चार्जर, हां न्यूट्री चार्जर, हां, आणि मायको चार्जर मायक्रो घेतलं. चार्जर. बरं, तर याची सर तुम्ही बेसल डोस नाही टाकला आहे की नाही? याला फक्त तुम्ही ड्रेंचिंग घेतलेली आहे. काय फरक जाणवला सर याच्यामध्ये? मला फरक थोडा जाणवला. जे आपण तिथं नाही वापरलं हां. की तो लहान आहे, बारीक आहे, हं, हं, बुंदाचा मोठा आहे बरं, आणि झाडाले फ्लावरिंग, शेंगा थोड्या मला बरं वाटते. म्हणजे भरपूर लागलेले आहे. म्हणजे जिथं आपण ड्रेंचिंग केली आहे तिथं तुम्हाला म्हणजे बुंदा झाडाचा आणि फुलधारणा, फळं वगैरे तुम्हाला जास्त वाटत आहे, जास्त वाटते. आणि ग्रीनरी पण जास्त वाटत आहे, हिरवेपणा जास्त आहे. हिरवेपणा जास्त आहे, शेंग लांब आहे, शेंग पण लांब आहे ना. आणि काही रोगाचा काही प्रादुर्भाव वगैरे काही जाणवत आहे का सर तुम्हाला? सध्या जाणवत नाही. वातावरणामुळे थोडंसं हां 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 थोडं फरक जाणवतेच. हां, त्याची आपण फवारणी वगैरे आपण घेऊ शकतो. बरं, आणि आपण फक्त हे प्रायोगिक तत्वावर फक्त आपण हे 4 लाईन केलेले आहे की नाही? 4 तास केलेले आहे. चार नाही, आपण बगीचातले केला पूर्ण. हां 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 संत्रामध्ये केली, हां हां औषध उरलं म्हणून इकडे केली बरं. 4 तास. तर हे आपण बघू शकता, हे आपण जे आपल्या याच्यावर जे केलं आहे, ट्रीटमेंट केली आहे आपण सॉइल चार्जर टेक्नॉलॉजीची, वैदिकची, तर हे तुम्हाला फरक दिसत आहे. आणि सर जिथे आपण ड्रेंचिंग नाही केली त्या प्लॉटवर चला सर. तुम्ही ड्रेंचिंग केलेली नाही आहे, नाही. तर सर तुम्हाला मला सांगायचं 2 प्लॉटमध्ये काय अंतर जाणवते? जिथे तुम्ही ड्रेंचिंग नाही केली तिथं काय फरक जाणवते झाड सर? लहान आहे, बरं झाडाचा बुंदा लहान बारीक आहे, बरं आणि इथं शेंगाची जे फळात रूपांतर झालं नाही व्यवस्थित. बरं, शेंगा कमी आहे, फ्लॉवरिंग जास्त आहे, पण शेंगा तिथं जास्त आहे. म्हणजे जिथे आपण ड्रेंचिंग केली तिथे तुम्हाला शेंगा जास्त आलेले आहे, आणि शेंगात रूपांतर जास्त झालं. हां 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 नाही आहे, इथली शेंग लहान, त्यात थोडं आखूड आहे, शेंग लहान मोठी आहे. बरं बरं बरं. म्हणजे आता मला सांगा सर, तुम्ही जे हे टेक्नॉलॉजी आपली जे सॉइल चार्जर टेक्नॉलॉजी जे यूज केली तुम्ही, ते सर तुम्हाला कुठून माहीत पडलं सर? मी खैरगावला गेलो होतो. बरं, माझ्या जावाईकडे. तिथंच दुकानामध्ये गेलो, तिथून नंबर दिला मी त्यांना. बरं, तिथून मग सुरुवात झाली. म्हणजे आता तुम्ही पुढच्या वर्षी पूर्ण सुरुवातीपासून आता हे बेसल डोस वगैरे भरणार, करायचा आहे. म्हणजे या वर्षी संत्र्याला कांद्याला करायचं आहे तुम्हाला? माझ्याकडे बाकी पिकं आहे, हळदी आहे, हां हां, पण हळदीला नाही सध्या. आता हळदीचा टाईम होऊन गेला. बरं. आता नवीन जे पीक आहे संत्रा आणि कांदा त्यासाठी करायचं आहे. तो सर आता तुम्हाला काय वाटते, जिथं तुम्ही ड्रेंचिंग केली आहे आणि जिथं नाही केली आहे तिथं तुम्हाला उत्पन्नात काही फरक पडेल का? फरक पडेल, उत्पन्नात थोडा तरी फरक पडते. पडेल ना? नाही पडणार, पण तरी 1-2 पोत्याचा कमीत कमी फरक पडेल. पडणार ना? म्हणजे तुम्ही शेवटी तुम्ही फायद्यात आहे टेक्नॉलॉजी वापरून. समजा पुढच्या वर्षी जर वापरली तुम्हाला जास्त फायदा होऊ शकते, आहे की नाही? सुरुवातपासून. बरं बरं बरं, ठीक आहे ना आता सर. आपला पहिला प्रयोग आहे. हा, तुम्ही प्रायोगिक तत्वावर केलं. तुम्ही म्हणत होते ना का ड्रेंचिंग नाही जमणार, मला करायची आहे, करून पाहायची आहे. नाही, कसं आहे सर, आपण कसं आहे बेसल डोसवर जास्त भर देतो. बेसल डोस वापरला चांगले रिझल्ट भेटतात, पण तुम्ही ड्रेंचिंग वापरली, तुम्हाला चांगले रिझल्ट भेटले, खूप चांगली गोष्ट आहे. म्हणजे टेक्नॉलॉजी बद्दल तुम्ही आणि तुमच्या जे आजूबाजूचे जे शेतकरी आहेत त्यांना तुम्ही काय सांगू शकाल, काय मेसेज द्याल सर? मी 4 जणांना सांगितलं, त्यांना पाहिली तूर, ते म्हणत होते थोडा फरक जाणवते. आता काही झालं नाही, समजा कोणाला समजते. बरं बरं बरं. जेव्हा उत्पन्न होईल मी ते अलगच ठेवणार आहे काढाच्या वेळेस, हे अलग ठेवणार आहे. किती तिकडे उत्पन्न होईल, किती इकडे होईल, बरं, तेव्हा समजा आपल्याला, तेव्हा तुम्हाला फरक माहीत पडून जाणार, आहे की नाही? ठीक आहे ना सर. खूप छान माहिती दिली सर तुम्ही आमच्या व्ह्यूअर्सला. धन्यवाद सर तुमचा.